आज आपण शिकणार आहोत लेटर एफ टू लेटर एच. चला सुरू करूया. तर आपलं नेक्स्ट लेटर आहे फ. फ एफ अँड फ मेक्स साऊंड. तर आपल्या वरच्या दाताला आपल्या खालच्या ओठांवर ठेवायचं आहे आणि मग थोडीशी हवा पास करायची आहे. आता आपण काही एक्झाम्पल बघूया. बघा आता फू आ फॅन. फॅन मध्ये बघा तुम्ही फील करा, ओठांना दातांवर ठेवून हवा पास करा. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया काही. लीफ, शेल्फ अँड बीफ. याच्यामध्ये फ हा वर्डच्या लास्ट लेटरचं काम करतो, म्हणजे द साऊंड कॅन ऑल्सो हर्ड ॲट द एंड ऑफ द वर्ड्स. तर आणखीन आपण काही थोडीशी उदाहरणं बघूयात. जसं की फ ऑक्स फॉक्स, फ आयफ फाईफ, फ्रॉग फ्रॉग. आणि आता पॅटर्न लिहायचं कसं आहे, तर एफला आपल्याला एक स्ट्रेट लाईन येणार आहे आणि दोन हॉरिझॉन्टल लाईन येणार आहे. आणि हे पॅटर्न यूज करून आपण अपर केस एफ लिहिणार आहोत आणि फक्त लोअर केसला आपल्याला वरच्या लाईनला कर्व करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं लेटर एफ डन. आणि आता आपलं नेक्स्ट लेटर आहे जी. अँड जी रिप्रेझेंट द साऊंड ग ग ग. आता ते बोलायचं कसं आहे. टू मेक द जी साऊंड ओपन युअर माउथ लिटिल अँड पुट द टंग टुवर्ड्स द बॅक अँड पुश इट लाईक अ ग ग ग. तर काही आपण वर्ड्स एक्झाम्पल बघूया. आता वर्ड एक्झाम्पल मध्ये ग ओट गोट हा वर्ड बोलून तुम्ही फील करायचं आहे आपलं माउथ व्यवस्थित ट्विस्ट होतंय का. नंतर आहे डॉग, फ्रॉग अँड बॅग. इथे जी हा वर्डच्या लास्टला म्हणजे एंडला येतो. काही एक्झाम्पल्स बघूया. ग एट गेट, ग लास ग्लास, ग लोब ग्लोब, ग ग्ल्यू. आता जी कसा लिहायचा. अपर केसमध्ये आपल्याला सी सारखा कर्व काढून त्याला हॉरिझॉन्टल लाईन आणि स्ट्रेट लाईन द्यायची आहे. पण लोअर केसमध्ये त्याला स्मॉल सी काढून पुन्हा त्याला एक स्टँडिंग लाईन देऊन ती थोडीशी कर्व करायची आहे. सो समजलं जी. चलो मूव ऑन टू नेक्स्ट लेटर एच. एच रिप्रेझेंट द साऊंड. एच बोलताना आपल्याला पूर्ण आपले लिप्स ओपन करायचे आहेत आणि हवा पुश करून फक्त बोलायचं आहे. आता तुम्ही हॅट बोलून बघा. ह ॲट हॅट. तुम्हाला पण जाणवेल की हवा ही निघते आणि मग आपला ह चा उच्चार निघतो. आता काही एक्झाम्पल्समध्ये एच हा बिगिनिंग ऑफ द लेटरचं काम करतो, जसं की हॅट, हिल. चला मग आपण काही एक्झाम्पल्स बघूया. ह अँड हँड, ह ॲमर हॅमर, ह ऑट डॉग हॉट डॉग, ह आऊस हाऊस. आणि एच लिहिणं खूप इझी आहे. दोघं स्टँडिंग लाईन देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एक हॉरिझॉन्टल लाईन द्यायची अप्पर केसला आणि लोअर केसला एक एच म्हणजे एक स्टँडिंग लाईन देऊन एक कर्व काढायचा आहे.